माझ्या वडिलांना जरा दम भरण्याचा त्रास होत होता, छाती भरलेली. माझं नाव विकास माळे. माझे वडील अण्णा माळे म्हणून इथं पेशंट म्हणून इथं ऍडमिट केलेलं. इथं हॉस्पिटलचं नाव आहे द्वेल हॉस्पिटल मिरज, सांगली मिरज रोडला हे हॉस्पिटल आहे. आणि माझ्या वडिलांना जरा दम भरण्याचा त्रास होत होता, छाती भरलेली. मग इथं ऋतुराज मेथे सरांकडे ट्रीटमेंट त्यांच्याकडे आम्ही घेतली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हँडल केलं. इथे ऍडमिट होतो आम्ही 2-3 दिवस आणि बाकी अदर स्टाफची पण सर्व्हिस चांगली होती, स्वच्छता होती आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट पण चांगला केला आणि कॉपरेट पण अदर स्टाफनी सुद्धा चांगली केलं आणि सरांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिलेलं आहे आम्हाला.